नमस्कार मंडळी, मी आपला समीर कीर सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या समीर कीर या यूट्यूब चॅनलमध्ये। आणि आज आपण आलेलो आहे कर्जतमध्ये। आपल्या कॉलेजच्या सगळ्या मित्रांबरोबर आज आपण आलो आहे कर्जतमध्ये गार्गी हॉलिडेज या फार्म हाऊसमध्ये, आणि तिकडे आपण एन्जॉय करणार आहोत। तर चला पाहूया गार्गी हॉलिडेजचं फार्म हाऊस। हे आहे गार्गी हॉलिडेजचा इथे बॅनर, आणि इकडनं हा एंट्रन्स चालू होतो। इथे गाडी पार्किंगसाठी पण आहेत, आणि इथे मुलांना क्रिकेट खेळण्यासाठी गार्डन आहे। तसंच इथे आणि इथे ओपन स्पेस आहे, इथे गाडी पार्क करू शकतो, आणि इथे बसण्यासाठी ही व्यवस्था आहे। आणि हे इकडनं जी या गाडीच्या इथून एंट्री आहे, तिकडनंच आता आपण सरळ पुढे जाऊया। हे बघा, रस्त्याच्या दुतर्फा मस्त झाडं लावली आहेत, त्यात शोभेची झाडं आहेत आणि हे नारळाचंही झाड आहे। त्यात लाईट्स लावलेली आहे, आणि हा सरळ रस्ता डायरेक्ट त्यांचे जे रूम्स अवेलेबल केलेले आहेत तिथे येतो। आणि या बाजूला आपले फ्रेंड्स सगळे बसले आहेत, आणि इथे स्विमिंग पूलही आहे। छान सुंदर असं नितळ पाणी आहे, छान असं स्विमिंग पूल इथे बनवलं आहे। इथे स्विमिंग पूलमध्ये उतरायची एकेकांची सुरुवात झालेली आहे। इथे अज्ञेय आहे, आणि अज्ञेयाचे पप्पा, आणि इथे अन्विकाही आहे। हाय अन्विका, इथे जेवणासाठी टेबल्स अरेंजमेंट आहे, आणि अशी ही वरती शेडही आहे। आणि या बाजूला स्पीकर्स, लाऊड स्पीकर्स वगैरे त्याची ही व्यवस्था आहे, म्हणजे ज्यांना डीजे डान्स वगैरे करायचा आहे तेही इथे डान्स करू शकतात। आणि तसेच बघा कसे सुंदर असे हार्ट स्विमिंग पूलच्या बाजूला आहेत। या बाजूला झाडाला, या सागाच्या झाडाला मस्त अशी ग्रीन लाईट इथे झाडावर मारलेली आहे। आणि तसेच इथे या झाडांवर लाईट्स ही सुंदर अशा प्रकारे सोडण्यात आलेली आहे। आणि ह्या बाजूला बघा, इथे रेनडान्स आहे, आता सुरू नाही आहे, पण इथे रेनडान्सचीही व्यवस्था आहे। बैलगाडीची चाकं मस्तपैकी दोन्ही बाजूला अशी इथे लावलेली आहेत, आणि इथे रेनडान्सचीही व्यवस्था आहे। आता आपण इकडनं एका कोपऱ्यातून पाहत आहे गार्गी हॉलिडेजचा पूर्ण परिसर। बघा हे गार्डन ज्या जिथे मगाची मुलं क्रिकेट खेळत होती, त्यानंतर हा इथे स्विमिंग पूल, आणि आपल्याला जी राहण्याची व्यवस्था केली आहे तीही जागा बघा, कसं सुंदर असं परिसर आपल्याला इकडनं पाहायला मिळत आहे। आता संध्याकाळची वेळ झाली आहे, त्यामुळे सूर्यही मावळलेला आहे। आता आपण या दुसऱ्या बाजूला आलेलो आहोत गार्गी हॉलिडेजच्या, तिथेही असं ओपन असं जागा आहे। या जागेवर इथे बसण्यासाठी टेबल्स वगैरे पण व्यवस्था केलेली आहे, आणि त्याला सुंदर अशी शेडही लावलेली आहे। तसेच ह्या बाजूला झोपाळाही लावण्यात आलेला आहे, आणि इथे सुशान मस्तपैकी त्या झोक्याचा आनंद घेत आहे, एन्जॉय। मित्रांनो, हे बघा गार्गी हॉलिडेजच्या पाठीमागेच बाजूला थोड्याच अंतरावर ही नदी आहे, आणि आपण या नदी किनाऱ्यावर आलेलो आहे। हे बघा, इथून ही सुंदर अशी संत वाहणारी नदी आपल्याला पाहायला मिळत आहे। थोडं 5 मिनटं चालत आलं की या साईडला ही नदी आहे, आणि नदीच्या पलीकडे तिकडेही फार्म हाऊस आहेत। हे बघा, हे फार्म हाऊस आहेत, तिथेही तेही खूप लोकांची प्रॉपर्टी आहे,
त्याचं त्यांनी फार्म हाऊस म्हणून जे फिरायला लोक येतात त्यांच्यासाठी, जे वीकेंड स्पेंड करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी व्यवस्था केली. हे तर मस्तच नदीच्या किनारी आहे आणि संत वाहणारी नदी आपल्याला इकडनं पाहायला मिळत आहे. कर्जत या ठिकाणी आपल्यालाही या फार्म हाऊसच्या बाजूला आपल्यालाही नदीचाही आनंद घेता येतो. चला आता पाण्याचा आनंद घेऊया, स्विमिंग पूलमध्ये उड्या मारूया. हे बघा, इथे आता सिद्ध उडी मारणार आहे, जंप करणार आहे. ए बघा कसा पोहतोय, एकदम डुबक्या मारायला सुरुवात झालेली आहे. आता इथे स्विमिंग चालू झालेलं आहे. अन्विका तू उडी मार, नाही सकाळी नाश्त्याला मस्तपैकी मिसळपाव आणि भुर्जीपाव होतं आणि आता इथे जेवणालाही सुरुवात झाली आहे. सगळे लंच घेत आहेत आणि आपणही आता लंच घ्यायला जाणार आहे. सगळे आंघोळ करून तयार झालेले आहेत मस्तपैकी. चला आता आपणही दुपारच्या जेवणाचा आनंद घेऊया. मला इथे दुपारच्या जेवणामध्ये दिसत आहे तांदळाची भाकरी, प्लेन राईस, चिकन ग्रेव्ही, मस्त करी आहे सुटलेली आणि येते आहे चिकन सुक्का, कांदा आणि लिंबू. इथे आहे मटणाची ग्रेव्ही आणि आहे मटन चिकन, पूर्ण डिश इथे सजलेली आहे. बघा सगळ्यांच्या पुढ्यात जेवण आपल्याला पाहायला भेटत आहे. दोन सुशांत बसलेले आहेत, एकाचं जेवण पण झालेलं आहे आणि इथे सिद्धेश, विजयश्री आणि तिकडे श्वेता जेवण घेत आहे. चला आता आपण सर्वांनी जेवणाचा आनंद घेऊया. मित्रांनो, अशा प्रकारे शनिवार आणि रविवार आम्ही इथे घालवला या गार्गी हॉलिडेजमध्ये आणि आता परतीच्या प्रवासाची वेळ झालेली आहे आणि आता आपण इकडनं निघणार आहोत. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. जो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, बाय बाय.